किलबिल बाल दोस्तांसाठीचा कार्यक्रम, बाल दोस्तांसाठीचं खुलं अंगण. किलबिल बाल दोस्तांसाठी माहितीचा खजिना. आशीर्वाद बालमित्रांनो, किलबिल या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात सादर करते सूरज गोळे यांच्यासह मी समीर शिरवळकर आपणा सर्वांचं आनंदानं स्वागत करतो. आई मी पावसात भिजू? नाही नाही नाही. ए आई मला पावसात जाऊ दे. काय बालमित्रांनो, पाऊस पडत असताना तुम्हीसुद्धा भिजण्याकरता आईकडे असाच हट्ट धरताना? बालमित्रांनो, पाऊस असतोच असा, सर्वांना हवा हवासा वाटणारा. तो येऊन त्याच्या आगमनानं प्रत्येक वयोगटातील व्यक्तीला आपलंसं करतो, प्रत्येक तनमनाला ओलचिंब करतो, सृष्टीला नवचैतन्य प्रदान करतो. आता तुम्हीच पहा आणि मला सांगा, रोज आपण झाडांना न विसरता पाणी घालतो, हो ना? पण पाऊस पडल्यानंतर झाडं जशी हिरवी कंच दिसतात, तशी आपण घालत असलेल्या पाण्यानं दिसतात का? नाही ना. पावसाचं हे अकल्पित गूढ आपल्या समजण्यापलीकडचं आहे. आता बघा, दुसरं उदाहरण देऊ. आई रोज अंगणात न विसरता सडा घालते, हो ना? पण पहिल्या पावसानं मातीचा सुगंध, दरवळ त्या रोजच्या सड्याला असतो का? नाही ना. नक्कीच या पावसात अवर्णनीय असे गुण दडलेले आहेत. ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. आई मेघ कसे बघ गडगड करती. विजान बातून मला खुडविती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. आई बदकांचा बघ थवा नाचतो. बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधून त्यांचा मजला पाठलाग करू दे. हाय मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. हाय दारे खाली उभा राहुनी. पायाने मी उडविन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे. या पावसानं सृष्टी हिरवाईचा नवा शालू पांघरते. शेत शिवारं फुलतात, बळीराजा सुखावतो. नद्या नाले दुथडी भरून वाहू लागतात. धरणं भरतात.
आपल्या पिण्याच्या पाण्याची सोय होते. बालमित्रांनो, हा पाऊस प्रत्येक प्राणीमात्रांसाठी, हर एक सजीवासाठी अमृता समान आहे. त्याची साठवण, जतन, संवर्धन करणं आपलंच कर्तव्य आहे, हो ना? ढक्कांचं घरट सोडून दूर, ढक्कांचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. ढक्कांचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. हलकत त्याच्या पंखावरून, हलकत त्याच्या पंखावरून, येन भिजून ग येन भिजून, येन भिजून ग येन भिजून. घेतय गिरकी वाऱ्यावर, हळूच थांबतय झाडावर. घेतय गिरकी वाऱ्यावर, हळूच थांबतय झाडावर. हळूच फुल मी येईन खुडून ग येईन खुडून. हलकत त्याच्या पंखावरून, हलकत त्याच्या पंखावरून, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून. आलंय माझ्या मित्राचं घर, डोळ्यांनी म्हणतोय खाली उतर. आलंय माझ्या मित्राचं घर, डोळ्यांनी म्हणतोय खाली उतर. करीन हात मी त्याला दुरून ग त्याला दुरून. हलकत त्याच्या पंखावरून, हलकत त्याच्या पंखावरून, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून. पावसाचं पाखरू हसतय छान, सोन्याच्या उन्हात झुलतय पान. पावसाचं पाखरू हसतय छान, सोन्याच्या उन्हात झुलतय पान. पानाच्या आडत्या राहीन दडून ग राहीन दडून. हलकत त्याच्या पंखावरून, हलकत त्याच्या पंखावरून, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून. ढक्कांचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. ढक्कांचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. हलकत त्याच्या पंखावरून, हलकत त्याच्या पंखावरून, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून. ला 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 ला, ला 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 ला. बालमित्रांनो, मला सांगा,
पावसात भिजण्याची मजा तुम्ही अनुभवली आहे की नाही? तुमच्यापैकी बऱ्याच बालमित्रांनी ती अनुभवली असेलच. आणि जर कुणी या आनंदापासून आतापर्यंत वंचित राहिला असेल, त्याने आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा जरूर जरूर ही मजा अनुभवून पहा. बालमित्रांनो, पाऊस सुरू असताना जर शाळा सुटली तर आपल्याला किती किती आनंद होतो ना. घरी जाताना पावसात भिजायला सुद्धा मिळतं आणि आईचा ओरडा सुद्धा मिळत नाही, हो ना. गड गड गोडूम धड धड धुडूम गड गड गोडूम धड धड धुडूम वाजतोय कुठं नगारा आला झिम्माड पाऊस धारा आल्या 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 झिम्माड पाऊस धारा झिम झिम थेंब झेलूया असा मोत्याला शिंपला मिळावा तसा झिम झिम थेंब झेलूया असा मोत्याला शिंपला मिळावा तसा चमचम करी फांदीवरी चमचम करी फांदीवरी ताराच लुक लुकणारा आला झिम्माड पाऊस धारा आला झिम्माड पाऊस धारा आला झिम्माड पाऊस धारा आला झिम्माड पाऊस धारा गड गड गोडूम धड धड धुडूम गड गड गोडूम धड धड धुडूम वाजतोय कुठं नगारा आला झिम्माड पाऊस धारा आला झिम्माड पाऊस धारा आला झिम्माड पाऊस धारा आला झिम्माड पाऊस धारा उन्हात पाऊस भितरा ससा हाताला लबाड गवसेल कसा उन्हात पाऊस भितरा ससा हाताला लबाड गवसेल कसा हिरव्या रानात मऊ मऊ पानात हिरव्या रानात मऊ मऊ पानात खुशाल हुंदडणारा आल्या झिम्माड पाऊस धारा आल्या झिम्माड पाऊस धारा आल्या झिम्माड पाऊस धारा आल्या झिम्माड पाऊस धारा गड गड गोडूम धड धड धुडूम गड गड गोडूम धड धड धुडूम वाजतोय कुठं नगारा
बालमित्रांनो, यावर्षी पाऊस कमी प्रमाणात सांगितला आहे. अल्निनोसारखी त्याची काही वैज्ञानिक कारणंसुद्धा सांगण्यात आली आहेत. ती कारणं आपण समजून घ्यायला हवीत, माहिती करून घ्यायला हवीत. ते कुतूहल तुमच्या मनात असायला हवं. तसं पाहिलं तर पावसाचा जवळजवळ अजून 1.5 महिना उरला आहे. या काळात तो चांगला पडेल अशी आपण सर्वजण आशा करूया आणि देवाजवळ प्रार्थना देखील करूया. आला आला पाऊस आला बघा बघा हो आला आला पाऊस आला पाऊस आला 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 पाऊस आला बघा बघा हो आला आला पाऊस आला पाऊस आला. काळ्या काळ्या मेघामधली शुभ्र कशाया धारा झळती अवतीभवती झुलू लागल्या जलधारांच्या माळा. पाऊस आला पाऊस आला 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 पाऊस आला बघा बघा हो आला आला पाऊस आला पाऊस आला. हसली झाडे हसली पाने हसली झाडे हसली पाने फुले पाखरी गाती गाणे. ओल्या ओल्या मातीचाही श्वास सुगंधी झाला. पाऊस आला पाऊस आला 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 पाऊस आला बघा बघा हो आला आला पाऊस आला पाऊस आला. धरणी दिसते प्रसन्न सारी पागोळ्यांची नक्षी नारी. फांदी फांदीवरी थाटली थेंबांची ही शाळा. पाऊस आला पाऊस आला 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 पाऊस आला बघा बघा हो आला आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला. बालमित्रांनो, पावसाच्या या दिवसांमध्ये आपली आजाराशी लढण्याची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते. तेव्हा जरा सांभाळून आपल्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडींना या दिवसांमध्ये जरा कंट्रोल करायला शिका. जास्त आंबट चिंबट बाहेरचे पदार्थ, तळलेले पदार्थ, जंक फूड्स नाही खाल्लेत तर जास्त चांगलं होईल. दवाखान्यात जाऊन औषधं इंजेक्शन्स घेण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही, हो ना? बालमित्रांनो, पावसाला जमिनीवरचं, पृथ्वीवरचं अमृत समजा आणि सोन्या चांदीची, मौल्यवान वस्तूंची जशी आपण जपणूक करतो ना, तशी पावसाची सुद्धा करायची, हे स्वतःला आणि सर्वांना सांगा. शाळेत शिकवणीला जेव्हा मित्रमैत्रिणींची भेट होते तेव्हा आवर्जून सर्वांना पावसाचं, पाण्याचं महत्त्व पटवून सांगा. रेन वॉटर हार्वेस्टिंगसारखे उपक्रम आपल्या घरी, आपल्या परिसरात कसे राबवता येतील याबद्दल जागृती करा आणि स्वतः देखील अंमलात आणा. सा रे ग म प ध नि सा गाणे गा रे पावसा गाणे गा रे
आणि हो बालमित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकानं एक झाड या पावसाळ्यात लावायचंच आणि ते मोठं होईपर्यंत त्याची काळजी घ्यायची. वड, पिंपळ, कडुलिंब यांसारखी औषधी आणि जमिनीत पाणी धरून ठेवणारी झाडं लावायची, जेणेकरून जमिनीत पाण्याची उपलब्धता चांगली राहील. आपल्या शाळेत होणाऱ्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमांमध्ये आवर्जून सहभागी व्हा. झाडांची माहिती करून घ्या. ती माहिती आणि झाडांचं महत्त्व इतरांना सुद्धा सांगा. या मोसमात मोबाईल न खेळता पर्यावरणासोबत आपला जास्त वेळ घालवा. तेव्हा तुम्हाला आपसुकच समजून येईल की निसर्गासारखा सच्चा सोबती दुसरा कुणीही नाही. तेव्हा बालमित्रांनो, तुम्ही हे सगळं करणार ना? अवश्य करा. आणि पर्यावरणाला पूरक असे कोणकोणते उपक्रम तुम्ही राबवले हे आम्हाला पत्राद्वारे अवश्य लिहून कळवा. तुमच्या या उपक्रमांना आकाशवाणीच्या कळावे लोभ असावा कार्यक्रमातून आम्ही इतर श्रोत्यांपर्यंत पोहोचवू. तेव्हा बालमित्रांनो, आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला एवढंच सांगणं. आता आपली भेट पुढच्या रविवारी. वेळ तुम्हाला माहिती आहेच, सकाळी 10 वाजता. तेव्हा आजच्या कार्यक्रमातून सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी समीर शिरवळकर आपल्या सर्वांना टाटा करतो. बाय. किलबिल बाल दोस्तांसाठीचा कार्यक्रम बाल दोस्तांसाठीचं खुलं अंगण. किलबिल बाल दोस्तांसाठी माहितीचा खजिना.